आज डे आहे 30 आणि फर्स्ट डेचा वेट मी तुम्हाला दाखवलेलं होतं आणि पूर्ण जे काही डाएट प्लॅन आहे तो मी तुम्हाला शेअर केला। आज आता 1 महिन्याचं जे काही वेट आहे ते मी तुम्हाला दाखवतेय आणि मी आता तोच ड्रेस पण घातलेला आहे आणि किती किलो कमी झालं ते मी आता आपण चेक करूया। हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग। आता वाजलेले आहेत 6:30 आणि आज पासून डाएट डे आज चालू होतोय आणि डे 1 चालू होतोय आणि कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच की काल बर्थडे सेलिब्रेशन झालं। आता डाएटचे जो डाएट प्लॅन आला तर त्याचं मटेरियल आणणं झालं आणि काल माझ्या घरच्यांशी पण तुमची ओळख झाली। तर तसा शिंदे परिवार खूप मोठा आहे आणि अभिला अजून 3 काका पण आहेत, तर खूप मोठी फॅमिली आहे आणि जर एखाद्या कुठल्या प्रोग्रामला सगळे एकत्र आले तर नक्कीच मी त्यांच्याशी ओळख करून देईल। आणि आज डाएटला मला आजपासून जी सुरुवात आहे तर त्याच्यामध्ये बरेच काही नियम आहेत, तर काय काय आहे ते मी तुम्हाला नक्कीच सांगेल। तर आज माझ्या दिवसाला 5 मील असणार आहे आणि कोणते कोणते असेल ते मी सांगेलच, पण दिवसाची सुरुवात ही लिंबू पाण्यापासूनच करायची आहे। आणि आत्ता मी पहिले वजन चेक करणार आहे, तुम्हाला पण दाखवेल की किती वेट आहे आणि किती कमी होईल ते मी दाखवेलच तुम्हाला। आपल्याला ॲक्च्युली मी महिन्याभराचा हा डाएट प्लॅन घेतेय, पण सर्वात आधी आता आपण वेट चेक करूया। आता मी वेट चेक करते। रात्री मी आल्मंड सोप केले होते आणि प्रत्येक व्यक्तीला 5 असे 15 मी केलेले आहेत तिघांकरता, तर हे मला ब्रेकफास्ट मध्ये घ्यायचे आहे। आणि आता आपल्याला लिंबू पाणी करायचं आहे, तर सिंपल लिंबू आहे तर ते मी आता याच्यामध्ये स्क्वीज करते। तर आता मी हे लिंबू पाणी फिनिश करणार आहे आणि सिप सिप करून प्यायचं आहे आणि फक्त एवढंच लक्षात ठेवायचं त्यामध्ये साखर वगैरे काही घातलेली नाहीये, फक्त गरम पाणी आणि लिंबू एवढंच घ्यायचं आहे। रोज उठल्याबरोबर हेच तुम्हाला कंपल्सरी घ्यायचं आहे, याच्यातून डायजेशन खूप चांगलं होतं। आणि लिंबू पाणी घेतल्यानंतर माझा वर्कआउट असेल एक 35 मिनिटाचा, 30 ते 35 मिनिटाचा, तर मग त्याला आपण आता सुरुवात करणार आहोत। तर आधी मी हे फिनिश करते, एकदम घटाघट प्यायचं नाहीये, सिप सिप करून हे संपवायचं आहे। झुंबा वर्कआउट झालेला आहे आणि आता मी बेली फॅट करता ॲप्स करणार आहे, क्रंचेस करणार आहे आणि काही योगासन करणार आहे। तर आज फर्स्ट डे जरी असला तरी मी हे पहिल्यापासून करत आलेली आहे, त्याच्यामुळे मला त्रास होणार नाही। आणि तुम्ही फर्स्ट टाइम करणार असाल तर कुठलाही वर्कआउट हा एकदाच करा आणि थोडासाच करा, म्हणजे त्रास होणार नाही। तर मी आता बेली फॅट करता क्रंचेस करणार आहे। वर्कआउट डन, एक्सरसाइज, इट इज फन राईट। स्वेटिंग येणं खूप इम्पॉर्टंट आहे। ब्रेकफास्टची तयारी करायची आहे, तर इथं स्टीलची कढई ठेवली, त्यामध्ये 1 वाटी ओट्स घेतलेले आहेत। हे रोल्ड ओट्स आहेत आणि आता हे 3 ते 4 मिनिट आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत लो फ्लेमला। आणि हे बघा 3 ते 4 मिनिट छान भाजून घेतले, मोकळे झाले आणि आता हे मी काढून घेतलेले आहेत। आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे, तर हे तेल लाकडी घाण्याचं आहे, मी करडईचं तेल आणलेलं आहे। रिफाइंड ऑइल टोटली बंद करायचं आहे, तर अगदी 2 चमचे, छोटे 2 चमचे मी तेल घातलेलं आहे। आणि तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची आहे। मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे,
जिरे व्यवस्थित फुलू द्यायचे आहे आणि हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर हा डाएटचा उपमा मी तुम्हाला दाखवते आज. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, एक 7 ते 8 आणि एक मोठा कांदा होता बारीक कट करून घेतलेला आहे, तो परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता भाज्या घालायच्या आहेत. तर मी इथं सिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे आणि ज्या तुम्हाला आवडतील त्या तुम्ही घालू शकता. आणि फ्रोझन मटार आहे माझ्याकडे, त्यामुळे मी अगदी थोडासा घातला आणि एक टोमॅटो बारीक कट करून घातलेला आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं की यामध्ये मी इथं रॉक सॉल्ट आणलेलं आहे, जे आपण रेग्युलर यूज करतो टाटा सॉल्ट, तर ते मी बंद करणार आहे. आता रॉक सॉल्टच मी रेसिपीला वापरणार आहे. आणि आता इथं 3 वाट्या पाणी घालायचं आहे. तर रेग्युलर पाणी आहे आणि 1 वाटी ओट्स असेल तर त्याला 3 वाट्या पाणी, हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि आता उकळी आलेली आहे, गॅस बारीक केला आणि जे भाजून घेतलेले ओट्स आहे ते हळूहळू आपण घालणार आहोत. एकदम घालायचे नाही आणि हळूहळू घालायचे आणि मग ते व्यवस्थित मिक्स होतात. हे बघा, एकदम झटपट तयार होणार आहे आणि एकदम पौष्टिक आहे, भरपूर प्रोटीन आहे यामध्ये. आणि आता गॅस बारीक केलेला आहे, झाकण ठेवून एक 5 मिनिट आता आपण हे शिजवून घेणार आहोत. तर हे बघा, एक 5 मिनिट झाले आणि वाव, तुम्ही पाहू शकता किती छान झालेला आहे आपला उपमा. यामध्ये लिंबू रस घालूया आणि कोथिंबीर घालायची आहे बारीक कट केलेली आणि मिक्स करायचं. डन आहे आपला उपमा. हे बघा किती छान झालेला आहे. जस्ट शॉवर झालेला आहे, ब्रेकफास्टची तयारी झालेली आहे. सकाळचा वर्कआउट तर तुम्ही पाहिलाच आणि वर्कआउट नंतर आपल्याला ब्रेकफास्ट आहे. तर ब्रेकफास्टमध्ये मी आज केलेला आहे ओट्सचा उपमा आणि मी तुम्हाला क्वांटिटी दाखवते आणि त्याच्याबरोबर काय काय आहे ते पण दाखवते. हे बघा, एवढ्या क्वांटिटीमध्ये म्हणजे अर्धी वाटी ओट्स होते. तर अर्धी वाटी ओट्सचा हा उपमा आहे आणि इथे 5 आल्मंड आहेत, हे रात्री सोक केलेले आहेत. तर हा झाला ब्रेकफास्ट. तर मी आता ब्रेकफास्ट करून घेते आणि मग तुमच्याबरोबर बोलते. आत्ता 11 वाजलेले आहेत आणि मिड मॉर्निंग स्नॅकमध्ये आहे एक छोटा बाउल फ्रूट. तर आज मी वॉटर आणि आता मी हे फिनिश करते आणि नंतर लंच असणार आहे 1 वाजता. तर त्यामध्ये काय काय असेल ते मी तुम्हाला दाखवेलच. तर एकदम छान 5 मील दिलेले आहेत दिवसाचे, म्हणजे खाऊन पिऊन हे डाएट आहे. आणि मग बघूया आपलं वेट किती कमी होईल ते. माझं लंच टाइम झालेला आहे आणि आता 1 वाजलेली आहे. तर यामध्ये डाएटमध्ये तिने मला दिलेली आहे 1 वाटी डाळ, कोणतीही डाळ, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ, कुठलीही चालेल. मी आज इथे तूर डाळ केलेली आहे, आमटी आहे. आणि इथे आहे 1 वाटी भाजी. तर इथे चवळीची मी उसळ केलेली आहे, एक छोटी भाकरी आहे आणि थोडेसे सलाड आहेत. आणि हा आहे माझा लंच. आणि दुपारी 1 ग्लास ताक पण सांगितलेलं आहे तिने. तर मी आता लंच. हे बघा, हे डिनर आहे. यामध्ये आहे सोयाबीनची भाजी, मी भुर्जी केलेली आहे सोयाबीनची, एक नाचणीची भाकरी आहे आणि थोडेसे सलाड आहेत. तर हा माझा डिनर आहे. तर आता आम्ही डिनर करतो आणि झोपण्याच्या आधी सुद्धा काही आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवेलच. तर आता आम्ही डिनर करून घेतो. हे बघा, आता डिनर झालेला आहे आणि आता आपल्याला इथं मी 1 ग्लास पाणी घेतलं आणि आता आपल्याला यामध्ये चिया सीड्स घालायचे आहेत. हा इतकाच अर्धा चमचा 1 ग्लास पाण्यामध्ये आपण सोक करणार आहोत. आणि आता हे 10 मिनिट मी चिया सीड सोक करणार आहे आणि 10 मिनिटानंतर पिणार आहे आणि एक 10 साडेदहा पर्यंत झोपणार आहे. तर हे आहे रुटीन. दिवसाचे 5 मील आहे ते मी शेअर केलेले आहेत. आणि 5 वाजता इव्हिनिंग स्नॅकमध्ये तिने फुटाणे दिले होते. तर मला दुपारी हेवी लंच झाल्यामुळे मी ते स्किप केलं. पण माझ्या डायटिशियनने सांगितलं कुठलाही मील स्किप करायचा नाहीये. नाही गेलं, अगदी थोडंसं खाल्लं तरी चालेल. तर उद्यापासून मी आता ते सगळे मील घेईलच. आज डे आहे 30 आणि फर्स्ट डेचा वेट मी तुम्हाला दाखवलेलं होतं आणि पूर्ण जे काही डाएट प्लॅन आहे तो मी तुम्हाला शेअर केला. आज आता 1 महिन्याचं जे काही वेट आहे ते मी तुम्हाला दाखवतेय आणि मी आता तोच ड्रेस पण घातलेला आहे. आणि किती किलो कमी झालं ते मी आता आपण चेक करूया.
सकाळी तुम्ही पाहिलंच की वेट छान कमी झालेलं आहे आणि आता इव्हिनिंगला मी वॉक करते आहे. तर आता मी 35 मिनिट तरी आता वॉक करणार आहे, कारण सकाळी जरी वर्कआउट झाला तरी वॉक कंपल्सरी करायचा, तरच थोडंसं वेट हलायला मदत होते. तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आय होप तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.